स्वागत है पाजे मजे नवीन नवीन वीडियो पाता पहायाच पाजे आसच एक आजा ब्लॉग अपने भेटी सा आता पनवेल करंजाड़ गाँव है खूब सारी गर्दी जाए इक आज बर्थडे सेलिब्रेशन का कार्यक्रम है आ कार्यक्रम मैं बोलव है मैं आज दाखन है तुम्हारा बर्थडे सेलिब्रेशन का चला पाऊ वीडियो की चल आता मैं थेट जाना है बर्थडे इकड़े आज का वीडियो मैं तुम्हारा ब्लॉग में दाखना है सेलिब्रेशन संपूर्ण पता संपूर्ण उपस्थित है थोड़े वे मैंने पोचना बर्थडे सेलिब्रेशन दाखिल अपन ही संपूर्ण उपस्थित है इकड़े सर्वे खास बर्थडे साठ आए हाय भरपूर सारी लोक कोविड सिचुएशन जास्त लोग इन्विटेशन दिले सर्व घर मंडली है आज जया ताई का बर्थडे है तीच नाव है जयश्री पता बर्थडे स्पेशल केक केक स्पॉन्सर बर्थडे कशा प्रकार मस्ती कर बड़े काय गए पाता सर्व उपस्थित है उपस्थित है आज बर्थडे साठी ए राजू ये दोन फोटो काढाला डेकोरेशन है अरे जवळ ये आईचे भाऊ आहे ए बाबू बाजूला इकडे इकडे बाबा बाबा बार बार दिन ये गाए बार बार दिन ये
अरे ते पण नाही घेतलं मम्मद मम्मद आता तिथं बोलते जेव्हा जाऊ द्या आता भारी आला आता नाही तू केक अरे वीडियो काढते तू मम्मा आणि हा ताईचा मुलगा त्याचं नाव आहे ओमकार आणि कुठून घेऊ व्हिडिओ कुठून घेऊ मी घेतो व्हिडिओ घेते ताम्ही ताम स्लो मोशन घे शेव घे तूच घे बायको कुठे तुझी बायको कुठे व्हिडिओ काढते व्हिडिओ हे काढतो फोटो आरु यांची उपस्थिती आणि त्यांच्या बायकोची पण उपस्थिती नवरा बायकोची उपस्थिती वगैरे तिथं प्रिया वगैरे ओ बाबा या महिला मामा प्लेटी वाटला मामा हर बर्थडे ला याद असतात प्लेटी वाटायला पाहतोय आपण इथे आणि पाहतोय आजच्या बर्थडे साठी कांचनताई तर बर्थडे बद्दल काय सांगाल आजची बर्थडे आहे ताईचा केसी ताई तिच्याबद्दल काय बोला आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे ओके कधी न विसरणारा दिवस तो आणि ह्या क्षणाची आम्ही खूप आठवण म्हणजे खूप आतुरतेने वाट बघतो 5 जानेवारीची आणि बर्थडे खूप छान केला ओके ताई बद्दल काय बोल कसा स्वभाव वगैरे एकदम मस्त नंबर वन ओके बहीण पण मैत्रीण पण सर्व गोष्टीत एकदम एक नंबर ओके तुमचं नातं काय मैत्रिणीचं नातं आहे का मैत्रिणीचं नातं आहे पण मैत्रिणीच्या खूप वर आहे बहिणीच्या वर एक आईच्या वर सर्व माझ्या खूप जवळचं नातं ओके खरोखर यांचा मॅसेज असा होता की या दोघींचं म्हणजे मैत्रीसारखं नातं आहेच पण एक बहिणीचं पण नातं आहे असा यांचा मॅसेज होता अजून काय बोलू शकता तुम्ही आणि प्रत्येक जन्मी मी देवाला प्रार्थना करेल की मला बहिणीच्या रूपात मैत्रिणीच्या रूपात हीच ताई मिळाली ओके खूप सुंदर असा मॅसेज दिला होता असं नाही की मी ह्या चॅनलला बघून चॅनलवर टाकायसाठी बोलते हे मी माझ्या मनात आणि हे माझ्या मनातलं आहे म्हणून मी सांगते बर्थडे बद्दल मग त्यांना एक शुभेच्छा देऊ शकता बर्थडे साठी आपल्या सर्वांकडून ताईसाठी खूप खूप शुभेच्छा अजून काय बोलू शकता खूप खूप आयुष्य लागलं आयुष्यात खूप किती प्लीज माझ्याकडून त्यांना शुभेच्छा कांचनताईची अशी शुभेच्छा आहे की त्यांना खूप सारं आयुष्य मिळेल आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सर्वांकडून जातोय आज बर्थडे आहे त्या ताईचा तिच्याकडे ताई आज काय सांगू शकतो आज भरपूर सारे लोक आज आले बर्थडे साठी आणि सध्या कोविड सिच्युएशन असल्या कारणाने भरपूर सारे लोक आली नाहीत तर जे आज उपस्थित आहे मंडळी आपण पाहतोय लोक त्यांच्याबद्दल काय म्हणू शकतो त्यांच्याबद्दल काय सांगू शकते
काय सांगू त्यांच्याबद्दल? आताच कांचनताईने मेसेज दिला तुझ्यासाठी, त्याबद्दल काय बोलू शकतेस? ओके, तिच्याकडे म्हणजे शब्दच नाही आलेत, कारण तिला असं बोलायचंय की सर्वांनी सगळ्या प्रकारे तिला कोऑर्डिनेशन केलं आणि बर्थडेसाठी इन्व्हिटेशन केला होता आणि सर्व उपस्थित राहिला. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार आमदार श्री लांडे साहेबांचं इथं आगमन झालं, त्याबद्दल आम्ही आनंदी आनंद आहेत. स्वतः ते त्यांच्या बायकोंना घेऊन बायकोला घेऊन ते स्वतः आले, टायमात टाईम काढून त्यांची संत्राची बाग आणि हरभऱ्याचे बागेकडे लक्ष, गव्हाची पोती त्यांना दुर्लक्ष करून ते स्वतः उपस्थिती दाखवली, त्याबद्दल लांडे साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो. त्यांना काय खाणं आवडत नाही आणि त्यांची बायको ती उपस्थिती नोंदवली त्यांनी. हे लांडे साहेब नाव काय ही घाबरलेली आहे पार आमच्या हँडसम बॉयला बघून, जे आमचे हँडसम बॉय त्यांनी आतापर्यंत चार पाच पोरींचे पप्पा घेतले, चार पाच पोरींचे पप्पा घेतात, लय मार खाल्ले. एक पोरगीने चावले त्याला, पोरगी त्याला कटकट चावून सोडून दिलेलं त्याला. आता वहिनी वहिनीची मुलाखत घ्या. पुन्हा एकदा आपण जातोय जगदीश दादाकडे. जगदीश दादा काय सांगशील आता याच्या बर्थडे बद्दल आणि त्याचा कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अशा वहिनी आल्या होत्या? काय सांगूनच काय कमी झालं मला. आता जे मुंबईचे डबेवाले आहेत त्यांच्या डबेवाल्यांना मागे टाकले आणि टायमात टाइम काढून, वहिनींना टाइम नसतो आमच्या, खूप बिझी, सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजून तरी त्याच्यातून ऍडजस्ट करून आज वांग्याची भाजी भरी साईडला ठेवून त्या स्वतः टायमात टाइम काढून आलेल्या आहेत. पोलीस चौकीला वाटल्या दुपारी ठेवलंय, पण त्यांनी डबा पोस्ट काय केलाय, पण बर्थडेला उपस्थित नोंदवली. आपल्या प्रेक्षकांना वहिनी साहेब बघायच्या, वहिनी साहेब आता ह्याच वहिनी साहेब आहे. तुम्ही आजच्या बर्थडे बद्दल काय सांगाल? अच्छा बर्थडे होता ताईचा, त्याच्या तिच्याबद्दल काय बोला, तिचा स्वभाव कसा आहे? खूप छान वाटलं, खूप छान आहे. तुम्हाला असं दाखवत की मी तुझी वहिनी आहे, तू माझी? नाही नाही, एकदम मैत्रिणीच्या पलीकडे, म्हणजे बहिणीच्या वर. चालेल, अजून काय बोलू शकता त्यांच्याबद्दल? सभा खूप छान आहे. ओके, पुन्हा एकदा आपल्या सर्वांकडून ताईसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ते बाबा पण आहेत आणि जगदीश दादा येतोय, काय सांगू शकतो जगदीश दादा? टायमात टाइम काढून ज्यांनी बाबांनी उपस्थित होते एवढ्या झोपतात, पण त्यांनी आज उपस्थिती नोंदवलेली आहे. त्यांनी 5,000 बंडल रोज बँकेतून काढून आता कॅश त्यांच्या मुलीला, लाडक्या मुलीला आता 5,000 बक्षीस देत आहेत. अच्छा, आणि पाहतोय बाबा आहे, हे आपले बाबा आहे आणि बंडल खिशात घेऊन आले तर आलेले आहे काढा बंडल. आज माझ्या मुलीचा 37वा वाढदिवस आहे. तिने बाबांसाठी माझ्यासाठी एवढे कष्ट केले, एवढ्या माझ्या दुखण्यामध्ये काय बोलू. पहिल्यापासून सुरुवातीला बाबा आहेत आणि आता ताईचा बर्थडे, तिचे वडील आहेत त्यांच्याकडे, तर काय सांगाल बाबा ताईबद्दल, काय बोलू शकता? आजीचा बर्थडे आहे, ताईबद्दल मी पुष्कळ पुष्कळ आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलीचा 37वा वर्ष आहे, एवढ्या आनंदाने आहे, एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीने मुलांना शिकवून आमच्या घरातल्या कुटुंबांना सहकार्य करून आज ती दुःखामधून बाहेर येऊनसुद्धा आम्ही आईच्या दुःखातून, त्याच्या दुःखातून आज आम्हाला इतका मुलाच्या लग्नासाठी 8 दिवस मेहनत करून तिने सगळं आमचं कार्य सगळं सांभाळून हे केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी तिला 101 वर्ष नाही पण 70-71 वर्ष तरी तिने लाभावे असा आशीर्वाद देतो. त्याच्याबद्दल मी आपणास
थैंक यू बाबा तुमचा खूप सगळा खूप गोड असा मेसेज होता, खूप खूप गोड सगळा संदेश होता, आशीर्वाद होता. ताई तू काय बोलू शकतेस बाबांबद्दल, कसा आहे बाबांचा स्वभाव, म्हणजे तू काय सांगू शकतेस? पहिले पैसे घेऊ द्या. आणि पुन्हा एकदा आणि खरोखर आता गिफ्ट पण भेटलेलं आहे ताईला, काय बोलू शकते बाबांबद्दल काय सांगू शकतेस? बाबांबद्दल ताई काय बोलू शकतेस? त्यांच्या स्वभावाबद्दल स्वभाव खूप चांगला आहे, त्यांनी खूप कष्ट करून आम्हाला म्हणजे तिघांना सांभाळले, आमचं शिक्षण वगैरे पूर्ण केलं, आमच्या कुटुंबासाठी खूप मेहनत करून त्यांनी पूर्ण पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये आता मी माझ्या आईला खूप मिस करते. ताईचा असा मेसेज आहे की खरोखर आज जे शिक्षण झालं आहे, आज जे पण सुख आहे ते फक्त आणि फक्त आई वडिलांमुळेच आहे. खरोखर आई वडिलांचा आपला आशीर्वाद आपल्या पाठीवरती असेल तर आयुष्यात कोणतीही गोष्ट आपल्याला अशक्य नाही, ती गोष्ट आपण शक्य करू शकतो, असा सुंदर मेसेज होता. आपल्या सर्वांकडून पुन्हा एकदा ताईसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पाहतो इथे डेकोरेशन केलंय सकाळपासून, म्हणजे डेकोरेशन चालत होतं. आणि मैत्रीणबद्दल ओके, पुन्हा एकदा मी ताईकडे येतोय. हा तू ताई तुझ्या मैत्रिणी जो मेसेज दिला होता बाबा मी तुमच्याकडे येतोय. आता पाहतोय आपण आता सध्या कोविड सिच्युएशन असल्या कारणाने लोक इथे उपस्थित नाही राहू शकत. ही जे आपण इकडच्या आजूबाजूला माणसं पाहतोय ते माणसं इथले म्हणजे प्रॉपर इथे राहणारे लोक आहेत का इथले भाडोत्री वगैरे आहेत? इथे जी आता बर्थडेसाठी लोक आली होती सर्व भाडोत्री आहेत का इथे म्हणजे गाववाळीच आहेत? आम्ही माया आमच्या ज्या रूममध्ये सर्व राहतात सर्व काही राहतात, मी भाडोत्री म्हणून अजून समजत नाही. मी माझ्या आई बहिणीसारख्या सांगतो, भाऊ बहिणांसारखं वाव त्यांच्याशी संवाद होतो. मी त्यांच्या घरी जातो, त्यांच्या घरी उठतो बसतो, ते मला जीव देतात, प्रेम देतात, त्यांच्याबद्दल मी बहुत बहुत धन्यवाद होतो त्यांच्यासाठी. ओके, आता आपण पाहतो इकडे जेवढी माणसं आलीत ही सर्व गावातले इथली नाहीत, ही सर्व इथे राहणारी म्हणजे इकडची सर्व लोकल नाही, आऊटचा स्टेशन बाहेरून लोक आलेले आहेत. पण यांचं प्रेम बघाल तर म्हणजे खरोखर हे रूम मालक आहेत आणि यांचे सर्व इकडे रूम आहेत. आणि पण सर्वांना असं म्हणजे वागवतात की आम्ही इकडचे सगळे म्हणजे वी आर फॅमिली, म्हणजे फॅमिली मेंबर आहेत असे सर्वांबरोबर राहतात. आणि पुन्हा एकदा मी येतोय ताईच्या मैत्रिणीकडे, तर ताई मैत्रिणीबद्दल काय बोलशील? पहिलं मला सांग या मैत्रीचं नाव काय? ही मैत्री माझी कांचन. ओके, आणि ही माझी वहिनी आहे, मैत्री नाहीये, वहिनी आहे माझी, मनीषा वहिनी, म्हणजे ती माझ्या आई प्रमाणे मोठी. हा पण ती माझ्या सुदूरकडे येते हो का? भाजी माहिती, भाजी माहिती संपली म्हणून संपली म्हणून सांगते मला परत. बर्थडे होता, तिची मुलगी आहे. हाय बाळा, तुझं नाव काय? कृतिका. ओके, किती लाईस? ओके, काय आई बद्दल काय सांगशील? माझी मुलगी खूप चांगली आहे, मी काय पण कुठली पण गोष्ट मागितली ना तर मला लगेच देते, माझे लाड करते आणि तेवढीच मला मारते पण, आणि अशी मारते का ट्रेन सारखी चालवते मारते दूर दूर होते मला. आणि हिच्याकडनं आहे ना मी भाजी मागितली ना. अच्छा, ह्या कोण होते साईडला? ही माझी मामी आहे. ओके, मामी आहे. कधी चांगली असेल कधी कधी एवढी हरामी सारखी वाटते ना. मी तिच्याकडनं कधी पण भाजी मागितली ना सांगते संपली संपली सांगते देत नाही देत नाही. आणि तिला काय पाहिजे असून ना लाडाकुडी लावून ना फ्रीज खोलून डायरेक्ट घेऊन जाते, विचारत पण नाही का नेऊ का काय. एक मिनिट, घेऊन जाते भाजी डेली मागायला जाते का कधी कधी तरी हप्त्यात? नाही डेली डेली काय, मी माझ्या घरात राशन पण भरणार ना डेली मागायला जाणार नाही नाही डेली असं कोण देणार नाही. ओके, मी आता तुमच्याकडे येतोय, आता मामीकडे येतोय, तुम्ही हिच्याबद्दल काय सांगाल? कृतिकाबद्दल काय बोलत? एक नंबर. ओके, ते माझ्या मम्मीने मला वळायला लावली नाही, माझ्या मम्मीने माझे खूप लाड केले ना म्हणून मम्मी असं आगाव झाले तर मला काही वळण नाहीत म्हणून मी काय शांत नाही. आणि मी कधीच कोणाचं ऐकत नाही. आणि ही माझी ती मावशी आहे, एवढी कंजूस एवढी कंजूस आहे, माझ्या तोंडावर मला किती चांगलं बोलते आणि नंतर मला ना माझ्या माझी बदनामी करते कृतिका अशी आहे तशी आहे ते. आणि आहे ना हिच्याकडनं हिच्याकडे पण काय सांगितलं ना, हिला बोलवलं ना आमच्या घरी बसायला, अगं हे दुखते मला जायचं झोपायला, रोजच यांचं दुखणंच असतो काहीतरी, कोणतरी स्पेशलच असतील ना तर यांच्यासाठी खास. ओके, मी आता मावशीकडे येतोय, मावशी आता तुझ्याबद्दल जो मेसेज दिला हा मेसेज खरोखर म्हणजे बरोबर आहे का चुकीचा आहे, तू काय रिप्लाय देऊ शकतो? अच्छा, म्हणजे तसे वागते त्यामुळे तसं तू रिप्लाय करते. ओके,
आणि पुन्हा एकदा येतोय मी खास बुलढाण्यावरून आले गावबंधांच्या अकोला अकोल्यावरून खास आले आजच्या कार्यक्रमासाठी. दोन शब्द जास्त नाही, दोन शब्द, नो कमेंट, नो कमेंट, दोन शब्द. अरे दोन शब्द दोन शब्द बोला. अच्छा ताई बद्दल तर काय बोलू शकता? आमची ताई आहे ना खूप स्वभावाने चांगली आहे. ओके हा सगळ्याच्या सुख दुःखात साथ देते आमची ताई. ओके एकदम भारी स्वभाव आहे ताईचा. एवढं बोलते ताई बद्दल. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताईला. पुन्हा आता मी राजू दादाकडे येतोय. आता तुझा बाचिनीचा मेसेज दिला तो खरोखर आहे, बरोबर आहे का खोटं बोलते याच्याबद्दल काय बोलशील? हे करत होते असं काही नाही करत. ओके कॉमेडी म्हणून तिचा स्वभाव कसा आहे तिच्याबद्दल काय बोलशील? स्वभाव आहे का खराब आहे? आता तिला कळत नाही, ते नंतर कळेल तिला. अभ्यासात हुशार आहे? अभ्यासात हुशार आहे? अभ्यास करते का नाही? मीडियम आहे. अच्छा मीडियम आहे. कधी कधी असं नाही. ओके मी पुन्हा एकदा बाबांकडे इकडे घे. इकडे अच्छा बाबांबद्दल काय बोलू शकता? हे माझे बाबा आहेत. ज्या दिवशी मच्छीचा वार असतो ना त्या दिवशी माझे चांगले बोलतात. भाजीचा वार असला ना खूप लेट जेवतात. आणि तेव्हा मी विचारलं ना बाबा जेवायचं आहे का भाजीचा वार असेल तेव्हा तर माझ्या भडकतात का कुठं जायचंय का तुला असे बोलतात. आणि मच्छीचा वार असला ना तेव्हा विचारत नाही कधी कुठं जायचंय का. तेव्हा मस्त जेवून बिवून घेतात आणि माझ्या नुसते भडकतात भडकतात असं बस. आता बाबा माझ्याशी खडू शकतात सगळ्याशी चांगले आणि त्यांचे ओके. मी आता पुन्हा एकदा बाबांकडे होतो. बाबा खरोखर आता तुमच्या नातीने जो संदेश दिला तो सांगितलं त्याच्याबद्दल तुम्ही किती म्हणजे किती खरं किती खोटं किती काय बोलाल? हे बोलता ते खरोखर आहे कारण मी जे बोलतो किंवा मी जे बोलतो ना त्यांना चांगल्या ह्याच्या पुढं चांगलं वळण लागण्यासाठी आपण बोलत असतो. बरोबर काय बोलतो ते मासे भांडतात पण गोड बोलतात पण मला सर्व काही गोष्टी पुरवतात पण काय बोलतो पण माझी मी त्यांची लाड पण करतो. मी त्यांना मग दोन गोष्टींनी थोडे वाईट वागणे पण काही बोलू शक बोलतो. बरोबर का आज माहित आहे का सगळं जे आहे पावसाळा बघितलं नको. आज मी माहित आहे का आज जे सगळं यांचं त्यांच्यामध्ये मी एवढा मोठा सहभागी झालेला आहे. एवढ्या यांच्या लहानपणापासून मी सर्व यांचा विशेषनी प्रतिभा चौधरी काय बोलतो एवढा यांच्या आमच्यासाठी म्हणजे सर्व आमच्या कुटुंबासाठी माझ्या लाडक्या पत्नीनी प्रतिभा. तर आपण इथे आज आलो होतो बर्थडेसाठी आणि पाहतोय आज भरपूर सारी उपस्थिती होणार होती पण काय कोरोना असल्या कारणाने भरपूर सारी लोक आज आली नाही ते बड्डेला. आणि पाहतोय आणि आता मी जाणार आहे पुन्हा एकदा जिचा बड्डे आहे ताईचा तिच्याकडे जाणार आहे. आता पुन्हा मी एकदा ताईकडे येतोय. ताई काय सांगू शकतात आजचा बड्डेसाठी कितीजण उपस्थित माणसं होती आणि त्यांच्याबद्दल तू आता काय काय सांगशील तर मला थोडं इंट्रोडक्शन कर कोण कोण आले बड्डेसाठी. बड्डेसाठी आल्यात खास कांचनताई आलेले आहेत लाबून मैकरवर आल्यात त्या. ओके नमस्कार. ओके ही माझी वहिनी आले ती कामशेतवरून आलेली आहे. तिला बस भेटत नव्हती पण ती कशी कशी आलेली आहे इथपर्यंत पोहोचले ती. ही माझी वहिनी आहे लाडाची ती खांद्यावरून आलेली आहे खांदा कॉलनीतून. तिला पण बस नव्हती भेटत तरी पण ती बाईक वरती आलेली आहे. आणि ही माझी मुलगी आहे ती बर्थडेचं पूर्ण डेकोरेशन छान केलेलं आहे. तयारी अच्छी झाली दिवसभर. ती साक्षी निशा तिघींनी गेलेली आहे. निशा नव्हती आली रांगोळी तिने काढलेली स्पेशल रांगोळी. हा ही माझ्या बहिणीची मुलगी आहे पण ती बहिणीपेक्षा माझीच मुलगी जास्त आहे. आणि ही माझ्या भावाची मुलगी आहे ते पण ते सेम आहे सेम आहे. आणि ही आरोही आहे आणि हा समर आहे आणि किट्टू आहे. ही राय किट्टू जरा श्वेता आहे. ही श्वेता आहे ही रोज न चुकता मला दूध आणून देते सकाळी. आणि एक रुसलेली आहे घरामध्ये आहे ती आली मला लहानच आहे ती सगळं करते माझं. आणि हा कौशल आहे
अच्छा बालीजी की मुलाकात आजीला घेऊ आजी आजी आहे केडवरून आलेली आहे माझ्या बर्थडे साठी हा आणि या पुढे या तुमचा गाव उठला केडच त्या पण केडवरून आलेल्या आहेत ते लपतायत आता त्या लाईव्ह येत नाही का लाईव्ह येत नाही का प्रॉब्लेम आहे का ओके ओके आता ताईला एक गाणं बोलायचं तुम्हाला सर्वांकडनं फॉर्मायचं ताईने एक गाणं बोला मला कभी दूर दूर न जाए तेरे बिना जीना वो दिन कभी ना आए यारा तेरी यारी को मैं दूरा याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना पुन्हा आणि निशाचा मेसेज आहे ताईसाठी काय बोलू शकते ताईच्या बर्थडे बद्दल आत्याबद्दल बोलायला माझं नाव निशा आहे आणि मी त्यांची आत्या म्हणजे त्या माझ्या आत्या लागतात आत्याबद्दल बोलायला गेलो तर फार कमी कारण का प्रत्येकाच्या सुखादुखा धावणाऱ्या आहेत त्या म्हणजे कोणी कितीही भांडव कोणी कितीही काय करू पण शेवटी ते त्यांच्याकडे धावणारच अशा आत्या आहेत माझ्या आणि त्या खूप चांगल्या आहेत कितीही कोणचं काय असो ना किती म्हणजे त्रास बीस असो तर त्या पहिले पुढे पुढे जातात कोणाचं बघत नाही काय आणि काम बिंग सोडून येते म्हणजे भरपूर त्यांना त्यांच्याबद्दल जेवढं सांगायला गेलं ना तेवढं कमी शेवटी एवढंच बोलेल की हॅपी बर्थडे आते आणि थँक्यू आमच्या लाईफमध्ये आली तर असा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल आणि आजचा विजिट असा होता बर्थडे साठी पावते आपण इकडे तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट आणि शेअर करायला विसरू नका पुन्हा एकदा ताईसाठी आपल्या सर्वांकडून बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या सध्या कोविड सिच्युएशन चालू आहे मास्क लावा सॅनिटायझरचा वापर करा आणि स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत टेक केअर ओके आणि ताईचा मेसेज आहे बर्थडे ताईचा मेसेज आहे सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा ओके यांचा ओके दादाचा काय मेसेज आहे हॅपी बर्थडे पुन्हा एकदा वन्स अगेन हॅपी बर्थडे आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा असे सर्वांचे होऊन जाऊ दे ओके आणि पुन्हा एकदा मी कृतिकाकडे येतोय तू काय सांगू शकतो आपले जे लाईव्ह लोकेशन लाईव्ह लोक बघतात त्यांच्यासाठी काय बोलू शकतेस थँक्यू पब्लिक आमची व्हिडिओ बघण्यासाठी हा माझा दादा आहे हा माझा दादा आहे ह्याचं युट्यूब चॅनल आहे प्लीज पब्लिक लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू फॉर दिस अमेझिंग ओके थँक्यू असा गुड मेसेज होता तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटू असं आशा पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या टेक केअर बाय बाय